हॅलो किड्स, आपण सिविक्सचा चॅप्टर बघतोय द युनियन एक्झिक्युटिव्ह. इंट्रोडक्शन. The legislature has the responsibility of making laws. It is the job of the executive branch of the government to execute the law in an ordinary fashion. आता हे कायदे करायची जी जबाबदारी असते ती कोणाची असते? लेजिस्लेचर म्हणजे विधिमंडळाची असते. आणि कायदा अंमलात आणायची जबाबदारी असते ती एक्झिक्युटिव्हची म्हणजे सरकारची जी कार्यकारिणी शाखा आहे त्याची असते. The Union Executive consists of President, Vice President, the Prime Minister and his Council of Ministers. आता याच्यात कोण कोण असतं या युनियन एक्झिक्युटिव्हमध्ये? तर प्रेसिडेंट म्हणजे राष्ट्रपती असतात, व्हाईस प्रेसिडेंट उपराष्ट्रपती असतात, प्राईम मिनिस्टर पंतप्रधान असतात आणि त्यांचं मंत्रिमंडळ. एवढे सगळेजण या युनियन एक्झिक्युटिव्हमध्ये येतात. The executive is in charge of handling the day-to-day affairs of the country and run it effectively. आता देशातलं हे जे दैनंदिन कामकाज आहे ती हाताळण्याची जबाबदारी कोणावर असेल तर या एक्झिक्युटिव्हवरती असते. आता त्यातला पहिला पार्ट बघूया, द प्रेसिडेंट. द प्रेसिडेंट इज द कॉन्स्टिट्युशनल अँड सेरिमोनियल हेड ऑफ द कंट्री. हे राष्ट्रपती जे असतात ते काय असतात? कॉन्स्टिट्युशनल आणि सेरेमोनियल हेड या कंट्रीचे असतात. द प्रेसिडेंट ॲक्ट्स ऑन द ॲडवाइस ऑफ द प्राईम मिनिस्टर अँड हिज काउन्सिल ऑफ मिनिस्टर्स. आणि हे प्रेसिडेंट कुठलाही निर्णय घेतात ते पंतप्रधान आणि त्यांचं जे मंत्रिमंडळ आहे त्यांच्या सल्ल्यानुसार घेत असतात. आता या प्रेसिडेंटची क्वालिफिकेशन काय आहेत इंडियन प्रेसिडेंट व्हायचं असेल तर ती आपण बघूया. पहिलं आहे, ही ऑर शी मस्ट बी ॲन इंडियन सिटिझन. तो भारताचा नागरिक असला पाहिजे. ही ऑर शी मस्ट बी 35 इयर्स ऑफ एज अँड अबाव. त्यांचं कमीत कमी वय किती असायला पाहिजे? 35 किंवा त्याच्यावरती. ही ऑर शी मस्ट बी क्वालिफाईड टू बी अ मेंबर ऑफ लोकसभा. आणि लोकसभेचं सदस्यत्व त्यांना मिळावं एवढं त्यांचं क्वालिफिकेशन असायला हवं. ही ऑर शी शुड नॉट होल्ड एनी ऑफिस ऑफ प्रॉफिट अंडर द गव्हर्नमेंट. मग त्या व्यक्तीने म्हणजे त्याने किंवा तिनेही कुठलेही शासनाचं जिथं नफा मिळतो असं कुठल्या कार्यालयात असू नये. आता या प्रेसिडेंटचे इलेक्शन्स होतात कशा? He is elected by an electoral college that consists of members of both houses of parliament and the state legislative assemblies. आता हे त्यांचं इलेक्टोरल कॉलेज त्याच्यात कोण कोण मेंबर असतात? तर पार्लमेंटच्या दोन्ही हाऊसचे मेंबर असतात आणि स्टेट लेजिस्लेटिव्ह असेंब्लीचे पण मेंबर असतात. द प्रेसिडेंट्स इलेक्शन इन्व्हॉल्व्स proportional representation by the state and the national territory of Delhi and the union territory of Pondicherry. आता या राष्ट्रपतींच्या निवडणुकीमध्ये राज्य आणि दिल्लीचे जे राष्ट्रीय भूभाग म्हटले त्यांनी टेरिटरी ऑफ दिल्ली म्हटले आणि पॉंडेचेरी म्हटले यांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी ते कसे असतात? प्रपोर्शनल रिप्रेझेंटेशन असतं. आता टेन्युअर. The president is elected for the period of 5 years, though he can be re-elected for another term. प्रेसिडेंटला किती कालावधी असतो? तर तो 5 वर्षाचा असतो आणि तो परत दुसऱ्या टर्मसाठी सुद्धा निवडून येऊ शकतो आणि तोही कालावधी 5 वर्षाचाच असतो. द सक्सेसर ऑफ द प्रेसिडेंट मस्ट बी इलेक्टेड बिफोर हिज टेन्युअर गेट्स ओव्हर. आणि राष्ट्रपती पदाचा जो कार्यकाळ संपवायच्या पूर्वी त्यात दुसऱ्या राष्ट्रपतींची निवड होणं हे अत्यंत आवश्यक असतं. In case of his or her death, resignation or impeachment, the vice president assume the duty of the president. कधी कधी काय होतं, तिचा किंवा त्याचा मृत्यू झाला, त्या प्रेसिडेंटचा मृत्यू झाला किंवा त्यांनी राजीनामा दिला किंवा त्यांना त्यांच्या पदावरून काढून टाकलं, ज्याला आपण इम्पिचमेंट म्हणजे अभियोग झाला, तर तेव्हा मात्र त्याची जबाबदारी ही व्हाईस प्रेसिडेंट घेतात. The next president must be elected within 6 months of the death of the president's removal, resignation or death. आणि जेव्हा पुढचा राष्ट्रपती हा राष्ट्रपती पदाच्या वरून त्या व्यक्तीला काढून टाकलं असेल, तिने राजीनामा दिला असेल किंवा तिचा मृत्यू झाला असेल तर त्याच्यानंतर 6 महिन्याच्या आत पुढचे प्रेसिडेंट हे आपल्याला इलेक्ट करावेच लागतात. आता या प्रेसिडेंटची इम्पिचमेंट. Impeachment means the removal of the government official from his office without his consent. हे इम्पिचमेंट म्हणजे काय किंवा महाअभियोग म्हणजे काय? तर सरकारी अधिकाऱ्याला त्याच्या संमती विना त्याच्या पदावरनं काढून टाकणे. आता याची प्रोसेस काय आहे बघूया.
One of the houses of the parliament can start the impeachment procedure of the president. प्रेसिडेंटचे इम्पिचमेंट करायचं असेल तर पार्लमेंटच्या कोणत्याही एका हाऊसमध्ये ही प्रोसेस काय करू शकतात, सुरुवात करू शकतात. The president can be removed from office only if 2/3 members of both the houses of the parliament agree to the same. जर या संसदेच्या दोन्ही सभागृहात 2/3 म्हणजे 2/3 सदस्यांनी जर सहमती दर्शवली तरच राष्ट्रपतींना काढून टाकता येतं. आता या प्रेसिडेंटच्या काही पॉवर्स बघूया. त्यात येतात एक्झिक्युटिव्ह पॉवर, लेजिस्लेटिव्ह पॉवर, ज्युडिशियल पॉवर, फायनान्शियल पॉवर आणि इमर्जन्सी पॉवर. आता पहिली बघूया एक्झिक्युटिव्ह पॉवर. ही अपॉइंट्स द प्राईम मिनिस्टर ऑफ द कंट्री. सगळ्यात महत्त्वाची अपॉइंटमेंट कुठली असेल तर प्राईम मिनिस्टरची अपॉइंटमेंट ते करतात. He or she also has the power to appoint the governor, ambassadors and other dignitaries of the state. अजून कुठल्या कुठल्या अपॉइंटमेंट हे करू शकतात तर गव्हर्नर म्हणजे राज्यपालांची नेमणूक करू शकतात, राजदूतांची करू शकतात आणि इतर काही मान्यवरांची नेमणूक करण्याचे अधिकार ह्या प्रेसिडेंटना असतात. जसं ॲटर्नी जनरल असेल किंवा इतर काही ज्या डेलिगेट्स असतात त्यांची नेमणूक ते करू शकतात. He is the supreme commander of the Indian Defense Force, the Army, Navy and Air Force. आणि हे सुप्रीम कमांडर इंडियाच्या डिफेन्सचे असतात. मग त्याच्यात काय येतं, आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स या सगळ्याचे सुप्रीम कमांडर कोण असेल तर प्रेसिडेंट असतात. आता लेजिस्लेटिव्ह पॉवर. Addresses the first session of the parliament when a government is formed after the election. जेव्हा इलेक्शन होतात आणि पहिलं सेशन जेव्हा ह्याचं असतं पार्लमेंटचं तेव्हा त्याला ॲड्रेस करायचं काम कोणाचं असतं तर प्रेसिडेंटचं असतं. अ बिल बिकम्स अ लॉ ओनली वन्स द प्रेसिडेंट हॅज साइन इट. आणि कुठलाही बिल आहे ते जेव्हा लॉमध्ये रूपांतर कधी होतं जेव्हा प्रेसिडेंट त्याच्यावरती सही करतात. द प्रेसिडेंट हॅज द पॉवर टू नॉमिनेट 12 मेंबर्स टू द राज्यसभा. आणि प्रेसिडेंटना ही पॉवर असते की राज्यसभेमध्ये ते 12 जणांची नेमणूक करू शकतात. He or she can also nominate 2 members to the लोकसभा फ्रॉम अँग्लो इंडियन कम्युनिटी. आणि हे अँग्लो इंडियन कम्युनिटीकडून लोकसभेसाठी 2 सदस्यांची नेमणूक किंवा उमेदवारी देऊ शकतात. He can call for a joint session of both the houses of the parliament if they do not agree on the bill. म्हणजे ह्याचा रेफरन्स थोडासा मागे पण आपण बघितला आहे की जेव्हा एखाद्या बिलवरती कुठलाही निर्णय होत नाही तेव्हा त्या दोन्ही सभागृह एकत्र येतात. तेव्हा असं जॉईंट सेशन पार्लमेंटचं आहे ज्या बिलवरती हे दोन्ही पार्लमेंटचे हाऊसेस ॲग्री होत नाहीत तेव्हा ते जॉईंट सेशन कॉल करायची रिस्पॉन्सिबिलिटी प्रेसिडेंटची असते. आता ज्युडिशियल पॉवर. He has the power to reduce a sentence or grant pardon to any person sentenced by Indian courts. एखाद्या व्यक्तीला भारतीय कोर्टाने जर शिक्षा ठोठावली असेल तेव्हा तिची शिक्षा कमी करणे किंवा ती माफ करणे हे दोन्ही अधिकार ह्या प्रेसिडेंटचे असतात. He appoints the judges of the Supreme Court and the state high courts. त्यांना अजून कुठली गोष्टीची रिस्पॉन्सिबिलिटी आहे तर आपलं जे सर्वोच्च न्यायालय आहे सुप्रीम कोर्ट आणि राज्यातली जी न्यायालय आहेत हायकोर्ट त्यांच्या न्यायाधीशांची नेमणूक हे प्रेसिडेंट करू शकतात. He can also consult the Supreme Court on issues of public importance. जनतेच्या काही महत्त्वाच्या मुद्द्यांच्या बाबतीत ते सर्वोच्च न्यायालयाला सर्वोच्च न्यायालयाचा सल्ला घेऊ शकतात. क्रिमिनल प्रोसिडिंग्स cannot be started against the president during his term of office. राष्ट्रपतींच्या पदाच्या कार्यकाळात त्यांना फौजदारी कारवाई सुरू करता येत नाही. आता फायनान्शियल पॉवर. His approval is required before introducing a money bill in parliament. आता संसदेमध्ये मनी बिल जेव्हा इंट्रोड्यूस केलं जातं तेव्हा त्याची आधी परमिशन ही आपल्याला प्रेसिडेंटची घ्यावी लागते. He also appoints the Finance Commission to make recommendations about the distribution of taxes between the center and the state. केंद्र आणि राज्य यांच्यातल्या ज्या कर वाटप म्हणजे हे आपण म्हणतो ना रेव्हेन्यू डिस्ट्रीब्युशन आहे
टॅक्स डिस्ट्रीब्युशन आहे त्याच्या वितरणाच्या बाबतीत शिफारसी करण्यासाठी ते वित्त आयोगाची म्हणजे फायनान्स कमिशनची अपॉइंटमेंट करू शकतात. ही लेज द ॲन्युअल फायनान्शियल स्टेटमेंट ऑर द बजेट टू द पार्लमेंट. आणि ॲन्युअल फायनान्शियल बजेट जे आहे ते किंवा त्याला आपण अर्थसंकल्प म्हणतो ते संसदेला देतात. आता इमर्जन्सी पॉवर. He can declare an emergency if he is convinced that the security of the country is threatened by war or a rebellion. एखादं युद्ध झालं किंवा रिबेलियन बंडखोरी देशाच्या सुरक्षेला धोका आहे असं जर त्यांना वाटलं तर ते इमर्जन्सी डिक्लेअर करू शकतात. He can also declare emergency in the state if he is satisfied that the state cannot be run accordingly to the provisions of law. म्हणजे कायद्याच्या तरतुदीनुसार जर राज्य चालवता येत नाही आणि यावर जर ह्यांचं सॅटिस्फॅक्शन झालं, प्रेसिडेंटचं सॅटिस्फॅक्शन झालं तर त्या राज्यामध्ये इमर्जन्सी डिक्लेअर पण हे प्रेसिडेंट करू शकतात. He also declare financial emergency if he assumed that India's financial stability is at risk. म्हणजे भारताची आर्थिक स्थिती ही धोक्यात आहे असं त्यांना जर वाटलं तर ते फायनान्शियल इमर्जन्सी सुद्धा डिक्लेअर करू शकतात. He can rectify it by controlling the distribution of funds to the state. आणि राज्यांना हे जे निधी वितरण करण्याचं ते त्याच्यावरती कंट्रोल पण ठेवू शकतात. Pratibha Devi Singh Patil, the 12th President of India, was the first woman to be elected as President. हे तुमच्या DDU नो मध्ये दिलेलं आहे. तर काय या भारताच्या ज्या 12व्या राष्ट्रपती होत्या प्रतिभा देवी सिंग पाटील या पहिल्या महिला प्रेसिडेंट म्हणून इलेक्ट झाल्या. शी वॉज इन ऑफिस फ्रॉम 2007 to 2012 आणि त्यांचा कार्यकाळ किती होत्या तर 2007 पासून 2012 पर्यंत. आता बघूया व्हाईस प्रेसिडेंट. द व्हाईस प्रेसिडेंट इज ऑल्सो अ पार्ट ऑफ द एक्झिक्युटिव्ह ब्रांच ऑफ द गव्हर्नमेंट. मग अशी आपण बघितलं तसं या एक्झिक्युटिव्ह ब्रांचचे काय आहे, गव्हर्नमेंटचे एक्झिक्युटिव्ह ब्रांचचे व्हाईस प्रेसिडेंट हे सुद्धा एक पार्ट आहे. ही असिस्ट द प्रेसिडेंट आणि ते प्रेसिडेंटना असिस्ट करतात. ही टेक्स प्लेस ऑफ द प्रेसिडेंट इफ द लॅटर हॅज पास्ड अवे ऑर टिल अ न्यू प्रेसिडेंट इज इलेक्टेड. त्या प्रेसिडेंटचं जर निधन झालं तर नवीन प्रेसिडेंट इलेक्ट होईपर्यंत ह्या राष्ट्रपतींचं काम कोण करत असेल तर हे व्हाईस प्रेसिडेंट काम करतात. आता यांचं क्वालिफिकेशन बघूया. ही ऑर शी मस्ट बी ॲन इंडियन सिटिझन. सगळ्यात महत्त्वाचं काय ते भारताचे नागरिक असले पाहिजेत. ही ऑर शी मस्ट बी 35 years ऑफ एज ऑर अबव. त्यांचं वय 35 वर्ष किंवा त्याच्यापेक्षा जास्त असलं पाहिजे. ही ऑर शी मस्ट बी क्वालिफाईड टू बी अ मेंबर ऑफ राज्यसभा. आणि त्यांचं क्वालिफिकेशन काय तर ते राज्यसभेचे मेंबर होण्यासाठी क्वालिफाय असले पाहिजे. ही ऑर शी शुड नॉट होल्ड एनी ऑफिस ऑफ प्रॉफिट अंडर द गव्हर्नमेंट. गव्हर्नमेंटचं कुठलेही जे नफा मिळण्याचं कार्यालय आहे तिथं ते असता कामा नयेत. आता या व्हाईस प्रेसिडेंटच्या इलेक्शन विषयी बघूया. He is elected by an electoral college that consists of members of both houses of parliament. पार्लमेंटच्या दोन्हीही सभागृहांचे सदस्य असलेल्या एका इलेक्टोरल कॉलेजच्या द्वारे त्यांची निवड होते. मेंबर ऑफ द स्टेट लेजिस्लेटिव्ह असेंब्लीज डू नॉट टेक पार्ट इन इलेक्शन्स ऑफ द व्हाईस प्रेसिडेंट. आणि राज्य विधानसभेचे सदस्य ह्या काय उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीत सहभागी होत नाहीत. द व्हाईस प्रेसिडेंट इज इलेक्टेड थ्रू अ सिक्रेट बॅलेट. आणि या उपराष्ट्रपतींची निवड ही गुप्त मतदान पद्धतीने होते, ज्याला आपण सिक्रेट बॅलेट म्हणतो ना, गुप्त मतपत्रिकेद्वारे होते. आता त्यांचा टेन्युअर बघूया. द व्हाईस प्रेसिडेंट इज इलेक्टेड फॉर द पिरियड ऑफ 5 years दो ही कॅन बी रिइलेक्टेड फॉर अनदर टर्म. हे उपराष्ट्रपतींचा कार्यकाल किती असतो 5 वर्षाचा असतो, परंतु ते पुन्हा त्या दुसऱ्या कार्यकालासाठी निवडून येऊ शकतात. ही कॅन रिमेन इन ऑफिस इवन आफ्टर द एक्सपायरी ऑफ हिज टर्म टिल हिज ऑर हर सक्सेसर इज चूजन. आता ह्या उपराष्ट्रपतींचा कार्यकाळ जरी संपला तरी तो किंवा ती व्यक्ती त्यांचा दुसरा व्हाईस प्रेसिडेंट निवडून येईपर्यंत त्या पदावरती राहू शकतो.
इम्पिचमेंट ऑफ द व्हाईस प्रेसिडेंट. आता व्हाईस प्रेसिडेंटना काढायचं असेल तर काय प्रोसिजर आहे, दॅट इज इम्पिचमेंट. The Vice President of India can be removed from office if a resolution is passed by the majority of members of Rajya Sabha. राज्यसभेच्या बहुसंख्य सदस्यांनी जर ठराव मंजूर केला तरच भारताच्या उपराष्ट्रपतींना पदावरनं काढता येतं. The Lok Sabha should also agree to the same. म्हणजे ही प्रोसिजर जरी राज्यसभेची असली तरी त्याला लोकसभेची सहमती सुद्धा असावी लागते. The resolution to remove the vice president can be moved only if the president has been given a 14-day notice for the same. जर राष्ट्रपतींना 14 दिवसांची नोटीस दिली असेल तरच उपराष्ट्रपतींना काढून टाकण्याचा ठराव हा केला जाऊ शकतो. आता बघूया प्राईम मिनिस्टर. The Prime Minister is the real head of the Union Executive in India. पंतप्रधान हे ह्या युनियन एक्झिक्युटिव्हचे खरे हेड आहेत. द प्रेसिडेंट फॉर्मली अपॉइंट्स द लीडर ऑफ द मेजॉरिटी पार्टी ॲज द प्राईम मिनिस्टर. इलेक्शन झाल्यानंतर मेजॉरिटी पार्टीचा जो लीडर असतो त्यांना पंतप्रधान म्हणून त्यांची राष्ट्रपती हे नेमणूक करत असतात. प्राईम मिनिस्टर अलॉंग विथ हिज काउन्सिल ऑफ मिनिस्टर्स लुक्स आफ्टर द डे टू डे फंक्शनिंग ऑफ द गव्हर्नमेंट. पंतप्रधान त्यांच्या मंत्री परिषदेसह या सरकारचं रोजचं जे काही काम आहे ते बघत असतात. In case of a coalition government, one of the members of the alliance that has the majority in the Lok Sabha becomes the Prime Minister once it is agreed upon by all. जेव्हा युतीचं सरकार होतं, म्हणजे बऱ्याच ना कोएलिशन गव्हर्नमेंट आपण बघितले, असं जेव्हा युतीचं सरकार होतं तेव्हा लोकसभेमध्ये ज्या पक्षाला बहुमत असतं त्या युतीच्या सदस्यांपैकी एक सदस्य हा काय बनतो, पंतप्रधान बनतो आणि त्याला इतरांची ही सहमती असते. आता या प्राईम मिनिस्टरचं क्वालिफिकेशन काय? ही ऑर शी शुड बी ॲन इंडियन सिटिझन. तो किंवा ती व्यक्ती ही भारताची नागरिक असावी. He or she should be a member of either लोकसभा or राज्यसभा. ती व्यक्ती ही either लोकसभा किंवा राज्यसभेची सदस्य असावी. He should be at least 25 years of age as a member of लोकसभा and 30 years of age as a member of राज्यसभा. म्हणजे ती व्यक्ती जर लोकसभेची सदस्य असेल तर तिचं वय कमीत कमी 25 असावं आणि राज्यसभेची जर सदस्य असेल तर कमीत कमी तिचं वय 30 वर्ष असावं. He or she should not hold any office of profit under the government of India. म्हणजे त्याने किंवा तिने भारत सरकारचं कुठलंही नफा कार्यालयामध्ये ती व्यक्ती असता कामा नये. आता यांचा टेन्युअर बघूया. प्राईम मिनिस्टर रिमेन्स इन पॉवर थ्रू द फुल 5 years term of लोकसभा unless he and his council of ministers are voted out of power. लोकसभेचा कार्यकाळ हा किती असतो? 5 वर्षांचा असतो. मग त्याच्यात पंतप्रधान आणि त्यांची मंत्रिपदं जोपर्यंत त्यांची आणि त्यांच्या मंत्रिमंडळाची सत्ता दुसऱ्यांच्या हाती घेतली जात नाही तोपर्यंत ते राहतात. आता या प्राईम मिनिस्टरच्या पॉवर आणि फंक्शन्स बघूया. रिस्पॉन्सिबिलिटी फॉर द फ्रेमिंग ऑफ नॅशनल पॉलिसीज ऑफ द गव्हर्नमेंट. सरकार काय करतं? सरकारचे राष्ट्रीय जी धोरणं आहेत ती तयार करण्याची जबाबदारी ही प्राईम मिनिस्टरची असते. रिस्पॉन्सिबिलिटी फॉर द फंक्शनिंग ऑफ द एक्झिक्युटिव्ह अँड लेजिस्लेचर. ही त्यांची कार्यकारिणी आणि विधिमंडळाचं जे कामकाज आहे त्याची जबाबदारी ही प्राईम मिनिस्टरची असते. सिलेक्ट्स मिनिस्टर्स फ्रॉम द मेंबर्स ऑफ हिज पार्टी अँड ॲलोकेट्स पोर्टफोलिओज टू देम. त्यांच्या पक्षाच्या सदस्यांच्या मधून हे काय करतात? पंतप्रधान त्यांचे मंत्री निवडतात आणि त्यांच्या कामांचं विभागांचं वाटप पण करतात. सुपरवायझेस द मीटिंग ऑफ द कॅबिनेट अँड द काउन्सिल ऑफ मेंबर्स. त्यांचं मंत्रिमंडळ आणि जे सभासद आहेत त्यांच्या बैठकीला काय करतात? हे सुपरवाइज करतात. सुपरवायझेस द वर्क ऑफ अदर मिनिस्ट्रीज. इतर मंत्र्यांच्या कामावर सुद्धा ते देखरेख ठेवतात. कॅन ऑल्सो कीप सम पोर्टफोलिओज विथ देम. आणि त्यांच्याबरोबर काही त्यांना पोर्टफोलिओ त्यांचे ठरवून देतात. ॲक्ट्स ॲज अ लिंक बिटवीन द प्रेसिडेंट अँड द काउन्सिल ऑफ मिनिस्टर. खूप महत्त्वाचा रोल आहे. हे आपले प्रेसिडेंट
आणि हे काउन्सिल ऑफ मिनिस्टर यांच्यातला मग सर्वात महत्त्वाचा दुवा कुठला असेल तर हे प्राईम मिनिस्टर असतात. Advises the president on all matters and the president is bounded by Article 54 of Indian Constitution to act on the former's advice. राष्ट्रपतींना सगळ्या विषयांच्या बाबतीत सल्ला देतात. त्याच्यानंतर राष्ट्रपतींनी भारतीय संविधानाचं जे आर्टिकल 54 आहे त्याच्यानुसार हे कार्य करण्यासाठी काय असतात, बांधील असतात. The president can also dissolve the Lok Sabha on the advice of the Prime Minister. राष्ट्रपती हे पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार लोकसभा ही डिझॉल्व म्हणजे विसर्जित करू शकतात. आता इथं मोदींचं मोदी आणि त्यांचं मंत्रिमंडळ ह्याचा मी फोटो इथं दिले आणि त्यांचे पोर्टफोलिओज कुठल्या कुठल्या विभागात ते आहेत त्या सगळ्यांचे डिटेल्स इथं दिलेले आहेत. आता बघूया काउन्सिल ऑफ मिनिस्टर्स. The Council of Ministers consists of members of the majority party who have been assigned various portfolios to manage the administration of the country. मंत्रिमंडळामध्ये बहुसंख्य पक्षाचे सदस्य असतात ज्यांना या देशाच्या कारभाराचं व्यवस्थापन करण्यासाठी विविध पोर्टफोलिओ म्हणजे त्यांचे डिपार्टमेंट्स देण्यात आलेली असतात. The Council of Ministers are divided into 3 categories. आता हे काउन्सिल ऑफ मिनिस्टर 3 विभागात विभागलेले असतात. पहिलं आहे कॅबिनेट मिनिस्टर, नंतर मिनिस्टर ऑफ स्टेट आणि तिसरं डेप्युटी मिनिस्टर्स म्हणजे उपमंत्री. द काउन्सिल ऑफ मिनिस्टर्स इज कलेक्टिव्हली रिस्पॉन्सिबल टू द लोकसभा. आणि हे जे मंत्री परिषद त्यांची जी आहे पंतप्रधान आणि त्यांचे मंत्री परिषद हे लोकसभेसाठी एकत्रितपणे जबाबदार असतात. Cabinet ministers handle the most important portfolios of the government, that is defense, external affairs आणि finance. हे जे 3 डिपार्टमेंट आहेत हे कॅबिनेट मंत्री हे सगळ्यात महत्त्वाचे विभाग हे हाताळत असतात. ज्याच्यामध्ये आपण बघितलं की डिफेन्स आहे, एक्सटर्नल अफेअर्स आहे आणि फायनान्स आहे. मिनिस्टर्स ऑफ स्टेट वर्क इन टँडम विथ द कॅबिनेट मिनिस्टर्स. आणि हे राज्यमंत्री असतात ते काय करतात, कॅबिनेट मंत्र्यांच्या समवेत काम करत असतात. Although many ministers of the state have the same portfolio as the cabinet ministers, some of them take independent charge of portfolio like tourism, culture, etc. कित्येक राज्य मंत्र्यांकडे कॅबिनेट मंत्र्यांसारखेच पोर्टफोलिओ असले तरी सुद्धा पर्यटन किंवा संस्कृती ज्याला टुरिझम आणि कल्चर आपण म्हणतो हे पोर्टफोलिओ ते स्वतंत्रपणे सांभाळतात. Deputy ministers assist cabinet ministers and the minister of state in work. आता हे डेप्युटी मिनिस्टर हे काय करतात, कॅबिनेट मिनिस्टर आणि स्टेट मिनिस्टर आहेत त्यांना काय करतात, असिस्ट करतात. इथं ह्या सगळ्या मोदींच्या मंत्रिमंडळाचा एक फोटो दाखवलाय मी. आता बघूया सिव्हिल सर्व्हिसेस. A vast country such as India with major cultural diversity cannot be effectively managed by a small group of people. आता भारतासारख्या मोठ्या कंट्रीचा जर ज्याच्यात कल्चरल डायव्हर्सिटी आहे अशा कंट्रीचा जर आपण विचार केला तर ह्या थोडेसे लोकांच्या बरोबर प्रभावीपणे हे ॲडमिनिस्ट्रेशन करणं तसं थोडंसं अवघड आहे. द काउन्सिल ऑफ मिनिस्टर्स कॅनॉट लुक आफ्टर द एंटायर ॲडमिनिस्ट्रेशन ऑन देअर ओन. दे आर असिस्टेड बाय ऑफिसर्स ऑफ सिव्हिल सर्व्हिसेस. म्हणजे जे काही आहे त्यांना मदत कोण करतं तर हे सिव्हिल सर्व्हिसेसचे जे ऑफिसर्स असतात ते त्यांना या कामामध्ये मदत करतात. द डिसिजन्स अँड द लॉ मेक बाय द लेजिस्लेचर आर एक्झिक्युटेड बाय ऑफिसर्स ऑफ सिव्हिल सर्व्हिस. आणि हे जे डिसिजन यांनी लेजिस्लेचरनी घेतलेले असतात ते एक्झिक्यूट करत असताना त्यांना हे सिव्हिल सर्व्हिसेसचे जे ऑफिसर्स असतात ते हे काय करतात, हे अंमलात आणत असतात. The bureaucrats or the government officers manage the affairs of the government throughout the country. आता हे ब्युरोक्रॅट्स किंवा गव्हर्नमेंट ऑफिसर्स असतात ते काय करतात, देशभरात जे काही अधिकारी असतात ते देशभराची सरकारची सगळी कामं सांभाळतात. The civil services at the central level consist of Indian Administration Services, that is IAS, Indian Police Service, IPS, and Indian Forest Service, IFS. आता ही जे सिव्हिल सर्व्हिसेस हे काय सर्व्हिसेस काय करतात, सेंट्रल लेव्हलचे इंडियन ॲडमिनिस्ट्रेशनच्या सर्व्हिसेसमध्ये काय काय असतात तर IAS असतात, IPS असतात आणि IFS म्हणजे फॉरेस्ट सर्व्हिसेस, वन खातं आपण ज्याला म्हणतो, पोलीस खातं आणि प्रशासकीय सेवांमध्ये हे मदत करत असतात.
The officers of the civil services are selected at the national level through a body called the Union Public Service Commission located at New Delhi. आणि ही जी असिस्ट करणारी ही जी सिव्हिल सर्व्हिसेसची लोकं आहेत त्या अधिकाऱ्यांची निवड ही कुठं होते, राष्ट्रीय पातळीवर होते, म्हणजे नॅशनल लेवलला होते दिल्ली इथं. आणि त्या संस्थांच्या माध्यमातून म्हणजे हे UPSC आपण ज्याला म्हणतो ना, युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन, त्यांच्या माध्यमातून होते. They conduct competitive exam to select the right candidate for the post of civil service officer. आणि ही नागरी सेवा अधिकारी यांच्या पदासाठी योग्य व्यक्ती ही काय केली जाते, ह्या स्पर्धा परीक्षा आपण म्हणतो ना, ऐकतो UPSC MPSCच्या एक्झाम, त्याच्या थ्रू केली जाते. द ऑफिसर्स ऑफ द सिव्हिल सर्व्हिसेस डू नॉट रिप्रेझेंट एनी पॉलिटिकल पार्टी. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, हे जे सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये लोक असतात हे कुठल्याही राजकीय पक्षाचे प्रतिनिधित्व करत नाहीत किंवा ते कुठल्याच पॉलिटिकल पार्टीचे नसतात. द टेन्युअर ऑफ द ऑफिसर डज नॉट डिपेंड ऑन द फेट ऑफ द गव्हर्नमेंट ॲज वेल. आणि ह्या अधिकाऱ्यांचा कार्यकाळ असतो, जर सरकार बदललं तर हे अधिकारी बदलत नाहीत, म्हणजे सरकारच्या भविष्यावर ह्या अधिकाऱ्यांचा हा टेन्युअर असतो तो अजिबात अवलंबून नसतो. The highest officer of the civil services is known as cabinet secretary and his office is known as cabinet secretariat. आणि नागरी सेवेतील सर्वोच्च अधिकारी हे कॅबिनेट सचिव, कॅबिनेट सेक्रेटरी म्हणून ओळखले जातात आणि त्यांचं कार्यालय आहे ते कॅबिनेट सेक्रेटरिएट म्हणजे कॅबिनेट सचिवालय म्हणून ओळखलं जातं. इथं आपला हा युनियन एक्झिक्युटिव्ह पार्ट चॅप्टर संपला. काय काय बघितलं आपण याच्यात? प्रेसिडेंट म्हणजे काय, त्याच्यानंतर प्रेसिडेंट आणि व्हाईस प्रेसिडेंटबद्दल आपण काय काय बघितलं, तर त्यांचं क्वालिफिकेशन बघितलं, त्यांचं टेन्युअर किती दिवसाचा असतो, त्याच्यानंतर त्यांचे इलेक्शन्स कसे होतात, त्यांची इम्पिचमेंट असेल तर कशी होतात, त्यांच्या पॉवर्स कुठल्या आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या. त्याच्यानंतर प्राईम मिनिस्टर आहे, त्यांचं काउन्सिल ऑफ मिनिस्टर्स आहेत आणि सिव्हिल सर्व्हिसेस ह्या युनियन एक्झिक्युटिव्हला कसे हेल्प करतात. सो हिअर एंड्स द चॅप्टर द युनियन एक्झिक्युटिव्ह. Thank you.